नमस्कार, मी हर्षास किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। तर चाट म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि त्यातलाच एक पदार्थ मी बनवून दाखवणार आहे, तो आहे रगडा पॅटीस। चला तर मग बघूया कसा बनवायचा। रगड्यासाठी आपल्याला पांढरा वाटाणा लागतो। मी पांढरा वाटाणा रात्रभर भिजत घातलेला होता आणि याच्या आपल्याला कुकरमध्ये 4 शिट्या करून घेणार आहोत। यात हळद आणि मीठ घालणार आहोत। चला तर मग पुढची प्रोसेस बघूया। वाटाणा उकडलेला आहे, वाटाणा चांगला उकडलाय, त्याला कुकरमध्ये 4 शिट्ट्यांमध्ये चांगला शिजलेला आहे। चला तर आपण रगडा तयार करून घेऊया। रगडा बनवण्यासाठी आपण कढई तापत ठेवलेली आहे, त्यात तेल टाकून घेऊया। यात 2 चमचे तेल टाकायचं। तेल तापल्यानंतर जिरं मोहरीची फोडणी घालायची। जिरं मोहरी तडतडल्यानंतर एक कांदा बारीक चिरलेला घालून घ्यायचा आहे। कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा। कांदा थोडा लालसर ब्राऊन झाला की त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घेणार आहोत। हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणचा ठेचा आहे ते घालून घेणार आहोत। 1.5 चमचा घातलाय मी। तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त टाका, कमी आवडत असेल तर कमी। अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, आणि आपण उकडलाय तो वाटाणा घालून घेऊया। वाटाणा आपण थोडासा स्मॅश करून घेऊया। यात बटाटा टाकला तरी चालतो। यात आपण वाटाण्याचं पाणी टाकून घेऊया। आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ। थोडी कोथिंबीर घालून घेऊया। आता
आपला रगडा तयार आहे. एक उकळी आली की झाला. तोपर्यंत आपण पॅटीस तयार करून घेऊया. आपला रगडा तयार होतोय तोपर्यंत आपण पॅटीस तयार करून घेऊया. पॅटीस साठी मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले. बटाटे उकडून कुचकरून घेतलेले आहे. आता यात आपण 2 चमचे ब्रेड क्रम्स टाकणार आहोत. ब्रेड क्रम्स नसले तर तुम्ही पोहे सुद्धा घालू शकता. थोडी कोथिंबीर घालूया. एक चमचा भरून मिरची, अद्रक आणि लसूणची पेस्ट घालूया. आणि थोडं जिरं घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आणि थोडा चाट मसाला अर्धा चमचा. हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घेऊया. हे आता आपले एकत्र करून झालेलं आहे. आता आपण त्याचे पॅटीस करून घेऊया. आपल्याला आवडतील त्या पद्धतीने आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण सगळं तयार करून घेऊया. रगडा चांगला शिजलेला आहे. आपण त्याला साईडला करून घेऊ. पॅटीस बनवण्यासाठी तवा ठेवून घेऊया. तव्यामध्ये थोडं तेल घालू. तेल चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण पॅटीस ठेवू. पॅटीस एका साइडने पूर्ण ब्राऊन होऊ देऊया. एका बाजूने आपले पूर्ण छान ब्राऊन झालेले आहेत. असं दोन्ही बाजूने शेकून घेऊया.
आपण दुसरे पण ठेवून घेऊया. आपले पॅटीस तयार आहे. छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊया आणि प्लेट तयार करूया. प्लेट मध्ये आधी रगडा टाकून घेऊया. त्यामध्ये 2 पॅटीस ठेवूया. त्यावर आणि थोडा रगडा घालूया. थोडी कोथिंबीर, कांदा, चिंचेची चटणी, थोडी हिरवी चटणी. आणि वरून बारीक शेव. रगडा तयार आहे. रगडा पॅटीस तयार आहे. आधीच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, कारण खूप छान झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. म्हणजे मी पुढे काय रेसिपी टाकणार आहे हे तुम्हाला नक्की कळेल. आणि तुम्हाला काही अजून रेसिपी हव्या असल्यास व्हेजच्या, तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मग पुढे करून दाखवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.